नमस्ते. आज मी आलूवडी बनवते. तुम्हाला दाखवते कशी बनवायची ती. आता आलूवडी आपण बनवतो, प्रत्येकाला आलूवडी येते बनवायला, पण आपली कशी थोडीशी जरा वेगळी पद्धत असते. आणि आता लॉकडाऊनमध्ये जे आपल्या घरामध्ये साहित्य असेल त्याच्यामध्ये करायचं आहे. आणि आज आमच्याकडे काय नवीन तुम्हाला काय दिसतंय? नवीन हे बघा, नवीन हे लॉकडाऊनमध्ये DIY केलाय मी नवीन. नवीन केलाय. हे बघा, माझ्या केसाचा क्लिप काढला. मम्मीच्या केसाचा क्लिप मागितला मी, कारण इकडे 3 पाहिजे होते, 2च होते, म्हणून मम्मीच्या केसाचा क्लिप काढलेला. आणि हे 3 क्लिप लावलेले आहेत. टेम्पररी लॉकडाऊनचा पडदा आमचा. हे लॉकडाऊन मध्ये अशा प्रकारे आम्ही आज केलेला आहे. ते क्लिप लावलेलं ठेवणार नाही, आता तेवढ्या पुरता आपण केलेलं आहे. फक्त रेसिपी पुरता. आता म्हणजे कसं असं किचन कसं साफ सुथरा झालाय ना, है ना. हे बघा सर्व क्लिअर, हे पण यूज होणार आहे, सर्व असं क्लिअर केलंय ना, म्हणजे जरा असं चांगलं दिसायला. हा. आता मी ते बघा, ही आलूची पानं स्वच्छ धुवून त्याच्यावर लाटणी फिरवून घेतली आहे. आपल्या काकीकडून आणली ना, बाजूच्या काकीकडून अशी लाटणी फिरवून याच्या म्हणजे घेतली आहे, नरम करून एकदम. आता इथे मिरची घेतली आहे, 4-5 मिरची हिरवी, लसूण घेतले, जिरं आणि ओलं खोबरं. हे आपल्याला गूळ नंतर घ्यायचं आहे. आता याचा आपल्याला मसाला बनवायचा आहे. मम्मी काळी झाली तू, हे बघ खूपच काळी झाली आता. रंग हे झाला ना. आपल्या ह्या उन्हात कसं समजत नाही मम्मी, आहे ना. समजत नाही, आता कशी सवय झाली आहे ना. हो, आणि गावी कसं थंड हवा असते, पण ऊन पण असतं, ऊन असतो जास्त. आता इथे आपल्याला हा मसाला करून घ्यायचा आहे वाटून. पाणी नाही टाकायचं आहे, जरा सुकाच वाटून घेते. मिक्सर काढतोस. येस. मसाला आपला वाटून झालाय. आता आपण मिक्सर काढून घेऊया. मुंबईमधून एकच वस्तू नवीन आली ना, नवीन अशी एकच वस्तू आली आहे. हां. आणि ह्याची विचारत होता तुम्ही कोणती कंपनी, काय कंपनी आहे, तर ही बघा, ही कंपनी बघून ठेवा. हे कुठून आपण घेतलं होतं? Amazonवरून ना. ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, क्लिक करा आणि तुम्ही बघा. आता हे आपलं वाटलेलं दाखव. खोलल्या खोलल्या सुगंध आला तुला. ही थोडीशी हळद घेतली, ती टाकून घेते त्याच्यामध्ये. आणि आपला मसाला वाटलेला. हे आपलं कोकमाचं पाणी घ्यायचं, ज्यूस काढून. कोकम पाण्यात भिजत ठेवायची आणि त्याचं ज्यूस काढून घ्यायचं. आता तू मला जेवढं शिकवलं त्या हिशोबाने सांगतो. आलूवडीला असं काहीतरी आंबट हवं ना, ते नाहीतर आलूच्या पानाला खाज लागते ना. हा, आपल्या घशाला बघा कधी कधी खचखच खचखच होणार होते. हा, किंवा चावल्यासारखं होतं. बरोबर ना. हे थोडंसं गूळ टाकते त्याच्यामध्ये. हे सफेद तीळ टाकते, 2 चमचे घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना बेसन घ्यायचं आहे. सर्व आपल्याला मिश्रण एकजीव करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे आहे ना तांदळाचं पीठ घेते, म्हणजे थोडं कुरकुरीतपणा येण्यासाठी. आता चवीपुरतं मीठ घ्यायचं. आपली पानं बघायची, त्याप्रमाणे पीठ घ्यायचं. पानांना पुरेल एवढं पीठ आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे पिठाचं. आता जरा गॅस पेटवायचा आहे आणि ती कढई ठेवायची आहे गॅसवर. हा, तर त्या कढईमध्ये काय काय कसं घेतलंय ते दाखवायचं आहे. कढईमध्ये बघा काय काय मी तुम्हाला दाखवत होतो. हे बघा कढईमध्ये बघा काय काय. आपली कढई घेतली आहे, त्याच्या खाली असं ही प्लेट ठेवलेली आहे पाणी भरून, आणि त्यावरती परत ही प्लेट. आता आपण इथे गॅस पेटवले आपलं, ठेवूया. आता इथे मी पान आहे ना, हे पानावर देठ कापून आहे ना त्याच्यावर अशी लाटणी फिरवून घेतली आहे. म्हणजे ते देठ आहे ना कडक असतो ना, तो लाटणी फिरवल्यामुळे तो नरम होतो. या पानावरती लाटणी फिरवून घेतली, म्हणजे पान असा नरम झाला बघ. दाखव. हा देठ असतो ना कडक, त्याच्यावर लाटणी फिरवली ना, देठ मोठा कापून टाकायचा आणि त्याच्यावर लाटणी फिरवायची अशी, मग तो देठ दबला जातो. आता मी त्याला पीठ लावते. हे आपलं मिश्रण बनवलेलं आहे ना ते लावायचं. बुरी नजर वाले तेरा मुंह काला. ते ताईन दिलेलं आहे ते. असं सर्वांना लावून घ्यायचं, पण एका वरती एक लेअर करणार ना, एकावरती एक.
कितीची लेअर करणार सर्वांची? पानं किती आहे ती मोजायला हवी. 2 तशी डबल 2 3, रोल बनवते. 4 5 6 7 8 9 2 रोल बनव. म्हणजे 4 पानाचा. 4-5 पानाचा असं. हम्म. 4 मी पण करू का? नको, तू हे कर, तुला हे होणार नाही. काय करू मी? तू फक्त पाण्याला कड काढून घे तिकडे. बघा केवढं इम्पॉर्टंट काम दिलेलं आहे मला, पाण्याला कड काढणं. हा फास्ट करताय ना, फास्ट केलेलं आहे. हा. पण याला आमचं पकडायचंच नाही आहे. लॉकडाऊनमध्ये आपण आता पानं खाणार आहे. पण हे आवडतं मम्मी मला हे. आळूवडी ना. आता लॉकडाऊन मध्ये भाज्या पण नाहीत, आता सगळंच बंद झालेलं आहे ना. भाज्या तर नाही ना, बाकी पण असं म्हणजे कडधान्य घरी असतात ना, ते खातात माणसं. हा, कडधान्य आहे आपल्याकडे, पण ते रोज रोज पण खायला कंटाळा येतो. हो. पण आपण मम्मी तू एक चांगलं काम झालं आपलं. आपण कांद्याची घोण भरून ठेवली, आपण मसाला करून ठेवला, आपण लोणचा करून ठेवलं. लोणचं आपलं आहे. आणि आपल्या मुंबईवरून आपण तांदूळ पण मागवले होते, बरोबर है ना. आणि डाळी तर आहेत आपल्याकडे. डाल भात सामान याच्यासाठी साहित्य भरून ठेवायला सामान लागतो. तू आता वाक्य खरं वाटतं, कोण नाही कोणचं डाल भात लोणचं. हा. होय. आणि असं आपण उलट करायचं असतो, बटरफ्लाय टाईप. बटरफ्लाय सारखा आपण सेम नाही टाकायचं असतं. हा. मम्मी मला करू देत नाही तर मी पण बनवेल रेसिपी. हा मम्मी, होय. मला एवढं माझे इम्पॉर्टंट काम असतात मोठे मोठे, जसे पाणी उकळणं. भरतो ना तो. नाही, पाणी उकळणं नाही, याच्यात हात भरतो ना असा. हा, मग कॅमेऱ्याला सुका काय काम असतं तर तुला सांगितलं असतं. कॅमेऱ्याला हात लावायला लागतं ना सारखं हा, सारखं. म्हणून बघ आता उलट आणि परत उलट. हा. 4 पानाचा. आणि नेहमी लक्षात ठेवा, डेट वरती असते आपली. हा, वरती असतो पाटी. बरोबर शिकलो की नाही मी? बरोबर. बुडबुडे यायला लागलेले आहे, जरा गॅस कमी करूया आपण. सर्वात मोठा पान आपण खाली ठेवायचा, बरोबर ना. होय. आणि असेंडिंग किंवा डिसेंडिंग ऑर्डर मध्ये आपण त्याला, वाढत्या किंवा घटत्या क्रम मध्ये आपण त्याला घ्यायचं असतं वरती खाली, बरोबर ना. बरोबर. इथे माझी क्लिपिंग सिस्टम जरा वीक पडलेली आहे. बस. इथे माझी क्लिपिंग सिस्टम थोडी हलायला लागलेली आहे. कारागीर बरोबर नाही, मिस्त्री. असेच कारागीर भेटणार तुला लॉकडाऊन मध्ये, टेम्पररी. आता याला पूर्ण 4 पानाला लावून घेतलंय पीठ. आता जरा हे असं फोल्ड करायचं, हा, दुसरीकडला. बुडबुड्यांचा आवाज येतो का तुम्हाला? स्लो केलाय मी तरी. थोडं येतोय त्याला पाण्याला. केवढं येतं? मग मी कधी पण आलूवाडीला बघितलं ना, मला त्या पानाचीच आठवण. खायचा पान हा त्याचा मोठा भाव, मोठा पान. हा. पण कसं ना, की पूर्वीच्या काली माणसांनी कसं शोधलं की हे पानं खायची आहेत. किंवा असं पण असं ना की कोणकोणती बा आलूची पानं खाजीवरी असतात जास्तच, म्हणजे ते आपण खाऊ पण नाही शकत, नाही खाऊ शकत, है ना. रान असतात ती एकदम. कसं डिफरन्शिएट केलं आपल्याला. आता सध्या काहीच करावं लागत नाही. त्यांनी फक्त काढायचं, भाजी घ्यायची आणि बनवायची आहे. म्हणजे रिसर्च करणाऱ्यांनी हे पण रिसर्च केलं की ह्याच्यात आंबट टाका, नाही तर तुमच्या घशाला खवखव होईल, है ना. आता तर फक्त आपल्याला बघायचं, शिकायचं आणि करायचंय. आपल्या पूर्वी सर्व माणसांनी रिसर्च चांगलीच केली, त्याचा फायदा आपल्याला आत्ता होतोय. झाली ना एक रोल झालेला आहे. आता दुसरा रोल तुम्हाला ठेवते तोपर्यंत त्याच्यामध्ये. आता इथे बघा, चुटकी मारली पण नाही आणि डायरेक्ट आपल्या कढईमध्ये आलेले आहेत आपले. आता त्याच्यावरती झाकण ठेवा. ते झाकण मारलेलं आहे, गॅस फुल केलेला आहे. आता किती मिनिटानंतर आपल्याला भेटायचं? मिळते है 10 मिनट के ब्रेक के बाद. तोपर्यंत आवरावरी करू. हा मम्मी, काय करू? आवरावरी करून टाकूया. आता आपले आळूवडे आहेत ना, 10 मिनिटं शिजायला ठेवले होते. 10 मिनिटं शिजून झाल्यावर 10 मिनिटं गॅस बंद करून ठेवला आणि त्याच्यानंतर झाकण काढून ते खाली काढून घेतले, बरोबर. आणि इथे मी आहे ना नवीन सार बनवलाय. ही आहे ना तुझी आजी बनवायची, म्हणजे माझी सासू. हा, ती असं सार बनवायची, मला खूप आवडायचं. तुम्ही पण त्याच्यावर भरपूर जेवायचे. मी म्हटलं आज करून बघते जरा. म्हणजे टोमॅटो वाटायची नाही, फोडं करून त्याचं सार बनवायचं. अशी त्याला रेसिपी पाहिजे असेल तर मी त्याला करून दाखवते. तुझी सासू बनवायची? माझी सासू. आपली आजी आहे ती सासूची बहीण आहे ती. हा, माझ्या सासूची बहीण आहे आजी. ती आजी आणि आत्या आहेत ना आमचे,
ते मम्मीच्या सासूची बहीण आहे. हा, म्हणजे तुझ्या आजीची बहीण. आजीची बहीण म्हणून आजी. हा, म्हणून पप्पाची मावशी. हा, पप्पाची मावशी. म्हणजे माझी सासू अशी बनवायची. हा, मग सासू वेगळी आहे. हा, माझी सासू बनवायची अशी. आता माझी सासू नाही आहे ना. पण तिची रेसिपी तर आहे. रेसिपी भरपूर आहे तिची अशी. हे टमाट्याचं सार आणि बटाट्याचे काप. नाही, खरं मस्त लागतं हे खायला. हे आणि आता हे बाद झालं आता भातावर. म्हणजे तुम्हाला अशी रेसिपी पाहिजे असेल ना, बघा टोमॅटो वाटलेली नाही, पण तुम्ही खाल काय? टोमॅटो वाटायची गरज नाही, आपण हाताने असं चिवलायचं त्याला हा, जेवताना. आता हे वडे कापते. हा, हे बघ. वा बघा, थंड हवा आहे इकडून. गरम आहे. गरम आहेत ना. जरा थंड झाल्यावर कापले ना की चांगले वड्या चांगले येतात ते. हा, आता हे वड्या कापले आहे. एकदम सुंदर वड्या झाले आहे. सुगंध पण छान आलाय. आता मी कमी तेलामध्ये थोडे तळून घेते. कलर बघा आता थोडासा रेडिश होईल है ना. 2-3 मिनिटां म्हणजे आपण कुरकुरीत होतील. म्हणजे आपले वड्या रेडी. आता इथे मम्मी वड्या तळते आणि मी इथे आमच्या दोघांचं ताट वाढतो. तुम्ही पण जेवायला येते का सांगा, म्हणजे तुम्हाला पण वाढतो. मम्मीची एक सवय आहे, मम्मी ना जेवण बनवते. जेवण सर्वांसाठी बनवेल, म्हणजे पूर्वीपासून मम्मीने खूप जणांसाठी म्हणजे लॉट मध्ये पण बनवलंय आणि थोड्या माणसांसाठी पण जेवण बनवलेलं आहे. पण तिची एक सवय आहे जी मला माहिती आहे, जेवण बनवून ती साईडला होते. तिच्यासाठी जर तिला वाढलं ना तर तिला खूप आवडतं. बरोबर बोललो ना. म्हणजे असं ती रेसिपी बनवणार, सर्व वडे बनवणार. बघा इकडे भात बनवलाय. आपली आजीची स्पेशल रेसिपी म्हणजे ते क्रश न करता टोमॅटोचा सार बनवलेला आहे आणि चपात्या आहेत आणि भाजी आहे अजून एक वेगळी. हे सर्व आहे. ती बनवणार आणि जाणार. मला वाढून देईल, पण तिला ना मी वाढलं म्हणजे असं कोणतरी वाढलं पाहिजे हे मी समजून घेतलंय. हेच आपण फॅमिलीमध्ये मुलांनी समजून घेतलं पाहिजे की आपल्या पॅरेंट्सला पण, पॅरेंट्स कशा पद्धतीचे त्यांना काय आवडतं. तुला आवडतं ना ताट वाढलेलं? मला स्वतःच्या हाताने घ्यायला नाही आवडत. इथे मला वाढायची गरज नाही मम्मी. चुटकी मारली की आपलं ताट होतंय. मारू का? 3, 2. बघा आपला ताट लगेच आणि पटकन वाढून झालेला आहे. तर आज आपल्या ताटामध्ये काय काय आहे? आपली चपाती, पसरवलेले आलू वडी. आपली मम्मी जर वाढायला घेतलं ना, मम्मीला तर माहिती आहे, मी जर वाढायला घेतलं तर मी असंच वाढतो ना. असंच वाढतो फॅशनवर. असं मूत बीत देऊन असं. हे पण बघा मी कटोरी उलटी केली आहे त्याला. हीच वाटी घेतली. मला अशी चिंटू मिंटू आवडतात है ना. आणि लागली तर आहे ना मम्मीच्या ताटातली घ्यायला, शेअरिंग करायची. तर आपली आलूवडी करूया, खाऊन दाखवूया. आणि ते एक्स्ट्रा येते ते आपण नंतर तळायचे, जेव्हा पाहिजे तेव्हा तळायचे. तोपर्यंत फ्रीज मध्ये ठेवायचे आणि मग काकींना द्यायची. काकींच्या फ्रीज मध्ये काकींना ते आता एवढे आम्ही थोडी खाणार आहे हे सर्व. तेवढं नाही खाणार एक्स्ट्रा है ना. टेस्ट करूया. आता टेस्ट करून दाखव वडी. आता इथे आलू वडी झालेली आहे. पण तुम्हाला खरं सांगू, आलू वडी जेव्हा आपण टेस्ट करतो ना, आलू वडी पूर्ण तर छान वाटते, पण त्याचा जो बाहेरचा कुरकुरीतपणा असतो ना, हे आउटर, मी कधी काय करतो माहितीये, हे आलू वडी ना आपले, बघा हे आलू वडी, त्याच्या हे बाहेरचं घेतो मी कधी बाहेरचं है ना. ते कुरकुरीत लागतो. खूप छान झालं. आवाज येतोय कुरकुरीत. आणि थोडासा त्याच्यामध्ये गुळ टाकलाय म्हणजे आंबट तिखट गोड. गोडवा आलाय जरा. आणि माहितीये तुला, एकदा एक अशी गोष्ट घडलेली. माझी छोटी बहीण आहे ना, ती प्राइज जिंकली आलूवडीवर. बरोबर. आलूवडे एका ठिकाणी प्रोग्राम भरला होता. मी प्रत्येकाने खाण्याचे पदार्थ न्यायचे करून. तर तिने ना सर्वांनी काय काय तऱ्हेचे पदार्थ नेले, दिवाळीचे पदार्थ वगैरे सगळे करून नेले. पण त्या माझ्या बहिणीने ना आलूवडी करून नेली. ती म्हणते माझं नाव येतंय काय नाही. पण सर्वांच्यात ना तिला प्राइज मिळालं आणि ती जिंकली त्याच्यामध्ये. तिचं सर्टिफिकेट पण आहे. इसी खुशी में आलूवडी रेसिपी नक्कीच बनवा. आणि व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट मध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवा. आणि आलूवडी खा. मी तुम्हाला बनवून दाखवले असते, पण आता लॉकडाऊन आहे ना, म्हणून आम्ही बनवून दाखवले, म्हणून आम्ही केले.